सर्वांना गुड मॉर्निंग। आजचा मी तुम्हाला सकाळचा नाश्ता दाखवतो। चहा ऑलरेडी वरती गेलेली आहे, तर आज त्यांना पाहिजे आहे ब्रेड ऑमलेट, ते पण 2 प्लेट पाहिजे। एक ऑमलेट इकडे रेडी आहे, दुसरा ऑमलेट बघा तव्यावरती आहे, आणि त्यासोबत त्यांना पोहेसुद्धा हवे 2 प्लेट। तर 1 प्लेट इथे आणि 1 प्लेट आता तिथे वाढली जाईल। आणि ब्रेड बघा सर्व आता गरम करता येईल, आणि रेडी झाल्यावरती तुम्हाला आता दाखवतो मी। छान एकदम छान। हे टाकायचं गरम। हां, ब्रेड गरम करा जरासं, त्याच्यातच एक गरम करून काढा पटापट। ब्रेड बघा गरम झालेत, तर आपण व्यवस्थित ठेवूया सर्व लावून। आता इकडे आपले पोहे रेडी होतात, तर हे एकाच रूममध्ये सर्व जाणार आहेत। सर्व झालेलं आता फक्त द्यायचं त्यांना। लिंबू कापून ठेवलेत, त्याच्याला झाकायला ट्रे खाली दिले, ते प्लेट तशी द्यायची आपल्याला। हां, चमचे द्या 2 प्लेट। चिकन घ्या अंडी फ्री, अंडी घ्या चिकन फ्री। चिकन घेतल्यावर अंडी, अंडी घेतल्यावर चिकन। हे काय दुकानाचं नाही, आमच्या होमस्टेमध्ये। जर चिकन थाली घेतलात की ऑमलेट फ्री, बरोबर ना? आज आपली फिश थालीची पण ऑर्डर आहे आणि चिकन थालीची पण ऑर्डर आहे। चला, आपलं नारळ पाणी काढलेलं आहे। आता किती उरले? 3 4 एक फोडलेलं आहे काय? आणि आम्ही बघा असे वरतून हे आणतो। आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, नारळ पाणी हे पण मम्मी 3-4 दिवसच राहतं फोडल्यानंतर। हे नंतर ते असे सुकत जातात, आणि आतलं पाणी ना एकदम विचित्र लागतं, एकदम बेकार लागतं मग पाणी। कानात काय दाखव? तर हा, जास्त थंडी असेल तर नाही पियायचं, पण नारळ पाणीला काय प्रॉब्लेम नाही आहे थंडीचा पण। हां, तेवढं तरी तुम्ही करू शकता। ते आता कुवाळ्याचा ज्यूस आपण 15 दिवसच पियत असेल तर मग त्याला गॅप घ्यायचा असतो, सतत ते पियत नाही राहायचं। आता हे पाणी बघा एकदम मस्त होत आहे का? चला, आता दुपारची वेळ झालेली आहे, आता 1:57 म्हणजे 2 वाजले। आता मी तुम्हाला आपला लंच दाखवतो। इथे लंचमध्ये आपलं आहे 2 पापलेट थाली, नाही सॉरी 2 सुरमई थाली। आजचे सुरमईचे पीस बघा मोठे आहेत। आता जर मी इथे हात ठेवला, इथे जर हात ठेवला तर बघा केवढा मोठा आहे। सुरमई मोठा आहे, त्याची साईज एवढा बांगडा आहे। सुरमई, बांगडा, कोलंबी बघा एकदम वरसर भरलेली आहे। ओके, सुरमई, बांगडा, कोलंबी हे सर्व आपलं रेडी आहे। त्यासोबत भाकरी दिलेली आहे, सोलकढी, सॅलड। ओके, हे थाली रेडी आहे, आणि त्यासोबतच आज आपलं चिकन पण बनणार आहे ना? चिकन बनलंय? शिजतंय? हो, एकदम छान मस्त। आज ताटं एवढी जड आहेत ना की 4 जण आलो आम्ही बघा। काय तर डोर बंद आहे। 1 2 3 4 तिकडे पण सर्व ओपन झालं, बघितलं ते सर्व त्या साईडचं ना? हे बघा आता सर्व उजेड बघा कसं। आपला पण हे काजल व्यवस्थित केलं पाहिजे सर्व। बघा, हे आपली सुरमई थाली, आणि इथे आपली चिकन थाली। पण चिकन थाली आम्हाला अर्जंटमध्ये सांगितली म्हणून आम्ही एवढ्या चॅलेंज केला, म्हणून आम्ही वडे न देता भाकरी दिली आहे बघा। तरी चिकन बनवून दिलं, चिकन फ्राय दिलं, ऑमलेट दिलं आहे, आणि इथे सुरमई थालीमध्ये सुरमई, बांगडा, मच्छी हे सर्व आम्ही दिलेलं आहे बघा। बघा, आज आमच्या बुबूंना काय जेवण उरलेलं नाही, भात पण नाही, चपाती पण नाही, भाकरी पण नाही। बुबू, पण आमच्या बुबूंचा फेवरेट काय आहे ना? बघा, हवा वारा बघा किती जोरात आहे बघा। बुबू चला, कोणाला पाहिजे? बालू, कालू आणि वाळू, चला। बघा, सर्व इकडे रेडी करून ठेवले। ह्यांना आहे ना थोडे करून द्यायचे। जसे हे घेतले मी 5, 1 2 3 4 5। हे आपला बाळू आहे, बाळूच्या प्लेटमध्ये। नंतर आपण घेऊया परत 5। सर्वांना सेम तुम्हाला ना काम चालू आहे त्याचा आवाज येत असेल। हा बघा, हे बालू इकडे हे का बघितलं? तिकडे जातो त्याच्या ताटात काय बघायला। ठीक आहे, काढून सर्व खाल्ले पण। मग मी असं इकडे उभा राहतो, म्हणजे हिच्या ताटात कोण येत नाही दोघं। मग बघा, आमची इकडे क्लिनिंग प्रोसेस चालू आहे। आता परवा आमच्याकडे गेस्ट येणार आहे, त्यासाठी रूम सर्व रेडी होत आहेत। आणि इथे पण आपले जे गेस्ट आहेत त्यांच्यासाठी आम्ही नवीन बेडशीट लावून दिलं आहे बघा। पंखा चालू आहे कारण आता लादी पुसली ना, लादी झाडू, त्यासाठी थोडे मी ठेवले होते। चला, चल प्लेटमध्ये, चला प्लेट तिकडे उभे आहेत ना। हां, इकडे बुब्बू, बालू,
पहिला कोण आहे? जा इकडे ये. बुबू बुबू थांब. एक घे थांब एक घे. बघा आता आमचे जास्त माणसं आहेत तर आम्हाला हा बेड आता परत आम्हाला वरती न्यायचं आहे. आता एकदाच काहीतरी हे परत असे 4-5 बेड ऑर्डर केल्यावर वरती खाली करायला नको. आणि रूम साफ करून बघा लॉक केले सर्व. किती बेड लावले? ओके. आणि तिकडं वारा बघा किती सुंदर आहे बघा. आता काकी तुम्ही जावा, ते दोघे हँडल करतील आता. मग तिकडे काय कमी पडलं आता? उशी हे एकदम छान वाटतंय, मस्त. हे डायरेक्ट वरतीच घेऊन आलात काय ताजमहल? द्या बघा. आता गोल्डन रूममध्ये 4 days जर तुमचं चेक इन असेल तर 2 दिवसानंतर आम्ही व्यवस्थित सर्व क्लीन करून घेतो. आरसा पुसायला लावला, वॉशरूम, लादी, तो आरसा पूर्ण लादी, बेडशीट चेंज करून दिला. 3रा-4था दिवस बेडशीट चेंज केली. ओके बरोबर आहे. इथे बघा इव्हनिंग वॉकला आलो आहे आणि आपलं सनसेट तिकडे होतोय बघा. सर्व आपल्या गावातले बघा काम करून आपापल्या घरी चाललेत. आणि मी इथे का आलो आहे कारण मम्मी आणि आपले गेस्ट समोर गेलेत, खाली गेलेत. ते त्यांना जरा जोडीला वॉकिंगसाठी. इकडे बघा रस्ता बघा, वरती बघा, पाठी बघा रस्ता एकदम प्लेन. कधी आमच्याकडे आलात ना तर इकडे वॉकिंग करायला नक्कीच या, एकदम छान वाटतं. बेस्ट आहे. हा वातावरण एकदम वेगळं आहे. हो, खूप सुंदर आहे. आणि हे कसं ना असं एकदम शांत आणि फारच सुंदर. तुम्हाला ब्लॉगमध्ये चालेल? हवा पण हो चालेल. चालेल ना. बघा मी अशी गॅसची परमिशन घेतो, नंतरच कॅमेरा फिरवतो. माझ्याबरोबर मॅडम आहेत आणि ते सर पण वरती आहेत. आणि मम्मी त्या दोन्ही स्लो गाड्या आहेत त्या वाटी आहेत. आता आम्ही बघा जेवढा वॉकिंग रस्ता आहे ना एवढा खाली आम्ही अलाउड नाही करत, पण मी असलो ना की येऊ शकता तुम्ही माझ्याबरोबर. आमचे बुबू पण आलेत बघा. आता इथे सर्व वस्ती लागली आहेत आणि मम्मी आणि ते सर वरती आहेत, एकदम वरती आहेत. येतील ते आरामात. नाही खूप सुंदर आहे. तुम्हाला आवडलं? असं कुठेही मिळणार नाही. अरे वा. असा इतका शांत रस्ता, कुठलीही गाडी नाही, कोणी माणसं नाहीत, शांत. आणि फुलांचा वगैरे वास येतोय, आंब्याच्या मोहराचा फार सुंदर वास. वाजले बघा किती 6:15 झाले. बरं हे बघा हे आमचे दोन्ही सिक्युरिटी पण आलेत. हे घे बुबू, हे बुबू हे बघ. आईला बघायला गेला. येस. आणि हे बघा त्यांनी काय बंद करून ठेवलं? हे त्यांची कार पार्किंग बघा. कार एवढा खाली त्यांनी ही आहे, ओमनी वाटतं ती. आता येतील ते दोघं, त्यांना पण आवडेल इकडे बघायला. नाही काढून आली. हे तुम्हाला कुठेच नाही मिळणार, पण कुठेही गेलात तरी. तुम्हाला भरपूर आवडला रस्ता? हो खूपच सुंदर आहे. तुमचे हस्बंड कुठे आहेत? ते येत आहेत हळूहळू. या दोन जरा स्लो गाड्या आहेत आमच्या. नाही रस्ता दाखवतोय तो एवढा खाली, त्यावर अजून तो वरती. हे सर्व कच्चा रस्ता आहे, पक्का रस्ता अजून वरती आहे. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आज बघा अर्ली मॉर्निंग आपलं गरम पाणी. काकी तुम्ही काय करता, सकाळी पिता का गरम पाणी? एक ग्लास पियायचा. एक ग्लास बघा मम्मीला असं गरम पाणी देतो सकाळी सकाळी. सर्वांनी पियायचं असं एक ग्लास गरम पाणी. झालं. आणि आज घावणे चटणीसाठी मी पाठी केलं तो आम्ही पान दिसलं म्हणून आज पानात देऊया घावणे चटणी, जरा वेगळं वाटेल. आणि आजचे जे आपले गेस्ट आहेत त्यांना चहा लागते, पण त्यांना बिना साखरेची चहा लागते. म्हणजे आलं घालून पण साखर नाही पाहिजे त्यांना.
आपली चहा पण उकळते. इकडे आपली चहा पण झाली बघा आणि इकडे आपलं दूध पण वरती आलं. इकडे घावणे पण होतात एक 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 करून झालेत ना. बघा जे गरम गरम आहे ते आम्ही पहिलं पुढे करतो बघा. एकदमच गरम गरम आहे हा. तर हा इकडे जाऊ दे. बाकी तो पण मला काढून द्या. तो पण काढून द्या. तो जाऊ दे पुढे. बघा कसं सर्विंग आज बघा कशी वेगळी प्रकारे सर्विंग केली. हे गरम गरम आहे ते काढून द्या मला. इथं बघा आपली एक्स्ट्रा प्लेट घावणे चटणी ऑर्डर चालली आहे वरती. बघा किती छान वाटतं बघा. हे काय काकी सर्व प्लेट्स खाली झालेत. आवडले त्यांना भरपूर आवडले. पण डेकोरेट करायला बघा अशी पण सर्व गडबड असते. मग हे सर्व बघा साईडला असे ठेवायला लागतं सर्व. असे पान मी नाही देऊ शकत जे असे. मग हा पान देऊ शकतो हा पण नाही देऊ शकत बघा. या तुम्हाला मी कधी आपल्या गाडीचं इंजिन नाही दाखवलं होतं ना, तर दाखवतो बघा. 4 सिलेंडर इंजिन आहे हे आणि एकदम मोठं आणि एकदम व्यवस्थित आहे बघा. नंतर ह्याच्यात पाणी पण टाकलं. ह्याच्यात आपण साधं पाणी किंवा साबणाचं पाणी टाकू शकतो. हे जे आहे आपलं पाणी ह्याला लागतं ना स्प्रेला ते. आता कशी चकचकीत दिसते बघा गाडी आमची. हो आतून बाहेरून सर्व व्यवस्थित. इथून तर आहे पण अशी पण बघा एकदम छान वाटते बघा. आपलं एक काम पाठोपाठ काय ना काय असतं. आता आपले जे माणसं येणार आहेत त्यांच्यासाठी हा रूम तर आम्ही व्यवस्थित करून ठेवलं. 3 बेड इकडे आणि इथे त्यांना हवे 4 बेड. तर 2 बेड इकडे 1-2 पर्सन इथे एक लावायचं आहे. हा उघडायचा बरोबर. इथे एक लावला तर तुम्ही ना. हा टेबल आता पुढे झाला पाहिजे कारण ते सर्व जेवणार वरती आहे. वरती जाणार आहे. तुम्हाला हे सांगतोय की आता जो ग्रुप येतो आहे तो ॲक्च्युली एकच ग्रुप आहे. 4ही रूम त्यांनीच बुक केलेले आहेत म्हणून त्यांना सर्व अरेंजमेंट वरतीच करून देतो. चला आता थोडीफार आपण शॉपिंग करायला जाऊया. म्हणजे हे सर्व गोष्टी जर आता मी थोडे आणून ठेवले ना तर पुढचा जो लोड आहे किंवा सेकंड डेचा जो लोड आहे ना तो जरा कमी होतो. रेग्युलर काय अशी शॉपिंग होतच राहते. ते आपले तांदूळ आणले, शेंगदाणे, बाकी इतर सर्व मिक्सिंग आहे ते तुम्हाला आता फोटो दाखवतो तुम्ही बघा. शॉपिंगमध्ये आता दररोज बघा आपण भरपूर शॉपिंग करतो. काय ना काय वेगवेगळे प्रोडक्ट्स आपण आणतोच. आज मी जे तांदूळ घेतले ते एका वर्षा अगोदर पण ते तांदूळ घेतले होते HMT कोलम किंवा सिल्की कोलम. त्यावेळी रेट होता 52 पर kg. आजचा रेट जो मी आता जे तांदूळ आता पाटी आहे ते तुम्हाला दाखवेल पण ते 52चे आज 67 रुपीज kg झाले. म्हणजे डिफरन्स बघा किती महागाई वाढते. फक्त त्याचं दूध आणि 2 पॅकेट लस्सी आहे बघा ते फ्रीजमध्ये ठेवा तर गेले असते. हां नाही हे एक बॉक्स बाहेरच राहू दे. हा ते काजलला आणले कशा एनर्जी पण आणि हे पण माझ्यासाठी आणले बघा लस्सी. चल मी आता दाखवणार नव्हतं पण काकीने काढल्या पण दाखवतो बघा. हे 20 रुपयाला नारळ पडले आज. तर इथे 8 आणले. हां मोठे आहेत 8 आणले मी. बाकी गरम मसाला, ओवा, धनाजिरा आमच्यासाठी, हे काजलसाठी हे देत आतमध्ये ठेवा. एक पियाला सांगा. हे आपले सोयाबीन, कोकम आगळ, बेसन, तांदूळ आणि हे तुम्हाला तांदूळ बघा गाडीमध्ये सांगितलं होतं ना बघा 67 रुपीज kg बघा. 67ला पडले ते. बाकी गेल्या वर्षी हे 52ला घेतले होते. आज 67ला झाले ते. 15 रुपये किलोमध्ये वाढले.
हां तुम्हाला जेवण कधी आणायचं आहे? कधी पण असं काय हे नाही. ओके झालं आहे रेडी झालं आहे आणूवरती. हा एक 10 मिनिटात. हां चालेल 10-15 मिनटात आणतो मी. ओके हा 10 मिनिटात म्हणजे आम्ही पण फ्रेश होतो आणि एक minute बाहेर बसतो. ओके ओके चालेल. ओके चालेल. बघा असं कोऑर्डिनेट केलं जातं वरती. मग सारखं वरती खाली करायला पण नको ना, स्टाफला पण कशाला वरती पाठवायचं. तो कॉलिंग नंबर असतो ना. आणि नंतर मग पुढे जाऊन बघू, मग ते डायरेक्ट फोन लावतात ना आपले इंटरकॉम सिस्टम म्हणतात ना, ते बघूया नंतर प्रत्येक रूममध्ये असेल आणि खाली जो किचनमध्ये असेल म्हणजे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करता येईल. चला आजची थाली आम्ही वाढायला जातो. बाकी सर्व बघा इथे मी कॉल कधी केला बघा, आता बसलेलो जस्ट उठलो मी. इथे बघा व्हिडिओ एक्सपोर्ट होतो आहे बघा, दिसतं काम. आणि आता आपल्याला थाली वाढायची आपल्याला. आपले 2 वेळेस थाली एकत्र घेऊन आणि काकी वाटून ते हे येत होते.